नमस्कार आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे अशीच ईश्वराची स्तुतीस्तोत्र व नवनवीन कथा ऐकण्यासाठी तसंच या समर्पण मराठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ आवडल्यास आवडीने लाईक व शेअर करा व नवनवीन व्हिडिओ आधी बघण्यासाठी बेल आयकॉन पण प्रेस करा आम्ही ह्या भागात श्रीरामांची एकशे आठ नावे म्हणजेच श्रीराम अष्टोत्तर शतनामावाली ऐकणार आहोत भगवान राम हा भगवान विष्णूचा सातवा अवतार आहे भगवान रामाने युगातील वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर जन्म घेतला असे म्हटले जाते तो नेहमी धनुष्यबान बाळगतो व नेहमी वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी त्यांची तयारी दर्शवतो आण श्रीराम असेही म्हणतात तो हिंदूच्या सर्वात पूज्य देवतांपैकी एक आहे आणि रामायणातील एक आदर्श पुरुष आणि नायक म्हणून ओळखला जातो त्याचप्रमाणे ते राघव कोशेंद्र रामचंद्र रामभद्र इत्यादी अनेक नावांनी ओळखले जातात परंतु त्यांचे शाश्वत सर्वोत्तम आणि सर्वोच्च दैवी नाव राम आहे प्रभू श्रीरामाच्या अयोध्या प्राणप्रतिष्ठा उत्सवानिमित्त आमचे समर्पण मराठी चॅनल आपल्यासाठी श्रीराम अष्टोत्तर शतनामावली घेऊन आले आहे त्यात श्रीरामाच्या एकशे आठ नावांचा समावेश आहे याचा सर्व राम भक्त व भाविकांनी लाभ घ्यावा व जास्तीत जास्त रामभक्त भाविकांपर्यंत शेअर करावा तर चला आपण आता ती रामाची एकशे आठ नामे ऐकायला सुरुवात करूया श्रीराम अष्टोत्तर शतनामावली ओम श्रीरामाय नम ओम रामभद्राय नम ॐ रामचन्द्राय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ राजीवलोचनाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ राजेन्द्राय नमः ॐ रघुपुङ्ग वल्लभाय नमः ॐ जैत्राय नमः ॐ गीतामित्राय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ विश्वामित्रप्रियाय नमः ॐ दान्ताय नमः शरणतत्पराय नमः ॐ प्रमथनाय नमः ॐ वामिने नमः ॐ सत्यवाचे नमः ॐ सत्यविक्रमाय नमः ॐ सत्यव्रताय नमः ॐ व्रतधराय नमः ॐ सदा हनुमन्दाश्रिताय नमः ॐ कौसलेयाय नमः ॐ कर्वंसिने नमः ॐ विराधवदपण्डिताय नमः ॐ विभीषणपरितात्रे नमः कोदण्डखण्डनाय नमः ॐ तत्रे नमः ॐ दशग्रीवशिरोहराय नमः ॐ जामदग्न्यमहादर्पदलनाय नमः ॐ ताटकान्तकाय नमः वेदान्तसाराय नमः ॐ वेदात्मने नमः ॐ भवरोगस्य भेषजाय नमः ॐ दूषणत्रिशिरोहन्त्रे नमः ॐ त्रिमूर्तये नमः ॐ त्रिगुणात्मकाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ त्रिलोकात्मने नमः ॐ पुण्यचारित्रकीर्तनाय नमः ॐ त्रिलोकरक्षकाय नमः ॐ धनिन्विने नमः ॐ दण्डकारण्यकर्तनाय नमः ॐ शापशमनाय नमः ॐ पितृभक्ताय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ जीतक्रोधाय नमः ॐ गीतामित्राय नमः ॐ जगद्गुर्वे नमः ृक्षवानरसङ्गातिने नमः ॐ चित्रकूटसमाश्रयाय नमः ॐ जयन्त्राणवरदाय नमः ॐ सुमित्रापुत्रसेविताय नमः ॐ सर्वदेवादिदेवाय नमः ॐ मृतवानरजीवनाय नमः ॐ मायामारीचहन्त्रे नमः ॐ महादेवाय नमः ॐ महाभुजाय नमः ॐ सर्वदेवस्तुताय नमः ॐ सौम्याय नमः ॐ ब्रह्मण्याय नमः ॐ मुनिसंस्तुताय नमः ॐ महायोगिने नमः ॐ महोदाराय नमः ॐ सुग्रुवेप्सितराजदाय नमः ॐ सर्वपुण्यादिकफलाय नमः ॐ श्रुतसर्वागनाशनाय नमः आदिपुरुषाय नमः ॐ परमपुरुषाय नमः ॐ महापुरुषाय नमः ॐ पुण्योदयाय नमः ॐ दयासाराय दया नमः ॐ पुराणाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः चितवक्त्राय नमः ॐ मितभाषिणे नमः ॐ पूर्वभाषिणे नमः ॐ राघवाय नमः ॐ अनन्तगुणगम्भीराय नमः ॐ धीरोदात्तगुणोत्तमाय नमः ॐ मायामानुषचारित्राय नमः महादेवादिपूजिताय नम ओं सीतुकृते नम ओं जीतवार नम ओं सर्वतीथमा नम ओं हरे नम ओं श्यामाय नम ओं सुंदराय नम ॐ शूराय नमः ॐ पीतवाससे नमः ॐ धनुर्धराय नमः ॐ सर्वयज्ञाधिपाय नमः ॐ यज्वने नमः ॐ जरामरणवर्जिताय नमः ॐ शिलिङ्गप्रतिष्ठात्रे नमः ॐ सर्वावगुणवर्जिताय नमः ॐ परमात्मने नमः ॐ परस्मै ब्रह्मणे नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ परस्मै ज्योतिषे नमः ॐ परस्मै धाम्ने नमः ॐ पराकाशाय नमः ॐ परापराय नमः ॐ परेशाय नमः ॐ पारगाय नमः ॐ पाराय नमः ॐ सर्वदेवात्मकाय नमः ॐ पराय नमः श्रीरामष्टोत्तरशतनामावली समाप्त जय श्रीराम